गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आपल्या सिलेबस डिकोडिंग मधला पुढचा भाग आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये एक असा टॉपिक आहे जो विद्यार्थ्यांकडून जास्तीत जास्त दुर्लक्षित राहतो आणि एक्झामिनर त्याच्यावर नेमके प्रश्न विचारतो. कोणता टॉपिक? ब्रिटिश सत्तेचा भारतावरील आर्थिक प्रभाव. राईट. काय कंटेंट्स आहे त्याच्यात थोडक्यात सांगतो. अर्थव्यवस्था म्हणजे काय फ्रेंड्स? शेती, उद्योग, व्यापार या अनुक्रमे प्राथमिक, द्वितीय आणि तृतीय क्षेत्रातील घडामोडींचा अभ्यास. क्लिअर? आपल्या इतिहासाच्या अनुषंगाने अर्थव्यवस्थेची व्याख्या मी तुम्हाला सांगितली. क्लिअर? आता हा पहिला मुद्दा लक्षात घ्या की तुम्हाला आर्थिक प्रभाव अभ्यासताना शेती क्षेत्रातील घटना, उद्योग आणि व्यापार हे अभ्यासावं लागणार या टॉपिक मध्ये. फर्स्ट पॉइंट. सेकंड पॉइंट, ब्रिटिशांनी भारताचं जे आर्थिक शोषण केलं ना, तर हा सेकंड पॉइंट तुम्हाला हा टॉपिक अभ्यासताना लक्षात ठेवावा लागेल. काय मध्ये सेकंड पॉइंट मध्ये की 3 टप्प्यात संशोधन केलं. पहिला टप्पा, त्यांनी मसाल्याच्या पदार्थांच्या व्यापारातून, मग त्याच्यासोबत दुसरे काही छोट्या मोठ्या वस्तूंच्या व्यापारातून पैसा कमावला. ती व्यापारी अवस्था होती. तेव्हा ब्रिटिश भारतात सेटल नव्हते झाले, कारण भारतामध्ये अशा काही राजकीय सत्ता होत्या ना, त्यांचं नाव काढलं तरी ब्रिटिशांना घाम फुटेल. पण ते पहिल्या अवस्थेतून फक्त मसाल्याचा पदार्थाच्या व्यापारातून त्यांनी पैसे कमवले. दुसऱ्या अवस्थेत म्हणजे जेव्हा प्लासीची लढाई झाली आणि बंगालची सत्तासूत्रे ब्रिटिशांच्या ताब्यात आली, ब्रिटिशांचा भारताच्या पॉलिटिकल स्पेअर मध्ये प्रवेश झाला, तेव्हा ब्रिटिशांनी जमीन महसुलाच्या माध्यमातून त्याच्या नंतर पैसा कमावला. तर दुसरा टप्पा पैसे कमावल्याचा, पहिला मसाल्याच्या पदार्थांचा व्यापार खास करून, दुसरा जमीन महसूल, तिसरा बघा लंडन मध्ये औद्योगिक क्रांती 1750-55च्या आसपास झाली, पण त्या औद्योगिक क्रांतीचे भारतावरील परिणाम मात्र 1850च्या आसपास जाणवायला लागले. मग या तिसऱ्या अवस्थेमध्ये ब्रिटिशांनी कापडाच्या माध्यमातून भारतातून पैसे कमावले, कारण भारताची ओळख ही ब्रिटिशांच्या उद्योगांना कच्चा माल पुरवणारी बाजारपेठ आणि ब्रिटिशांचा पक्का माल विकणारी बाजारपेठ अशी होती. राईट. पहिला मुद्दा अर्थव्यवस्थेची 3 क्षेत्र, दुसरा मुद्दा ब्रिटिशांनी पैसे कमावल्याचे 3 टप्पे. राईट. फक्त मित्रांनो 1-2 ऍडिशनल गोष्टी सांगतो. या टॉपिक मध्ये तुम्हाला ड्रेन ऑफ वेल्थ, संपत्तीचं निस्सारण, याचा सुद्धा अभ्यास करावा लागेल. दादाभाई नौरोजींनी यांची थेअरी द पॉवर्टी अँड अन ब्रिटिश रूल इन इंडिया ग्रंथात मांडली. दादाभाई नौरोजी, न्यायमूर्ती रानडे, रोमेशचंद्र दत्त, रजनीकांत दत्त, गोपाळकृष्ण गोखले ही प्रतिभावान मंडळी भारताच्या आर्थिक राष्ट्रवादाचं प्रतिनिधित्व करत. डन. आता याच्यात आणखीन एक गोष्ट, शेती क्षेत्राचा अभ्यास करताना तुम्हाला जमीन महसुलाच्या पद्धती म्हणजे पद्धत कधी आली, कोठे आली, कोणी आणली आणि त्याचे वैशिष्ट्य काय, असा एक चार्टही तयार करावा लागेल. फ्रेंड्स, एक गोष्ट नक्की लक्षात घ्या, या टॉपिक मध्ये एक्झामिनर प्रश्न नक्की विचारतो, त्याच्यामुळे संकल्पना समजून घेऊन याचा अभ्यास करा, गडबड करू नका. पुढच्या व्हिडिओत लगेच भेटतो तुम्हाला.